आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. वादळाने पडलेल्या झाडांवर बांधकामाच्या अधिकाऱ्यांचा डोळा. रितसर लिलाव न करता परस्पर विकून भरतात तिजोरी. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी पडलेल्या झाडांची परस्पर विक्री करून शासनाचा महसूल बुडवला जात असून या झाडांचा रितसर लिलाव करण्यात यावा अशी मागणी काही सामाजिक संघटना आणि वृक्षप्रेमींनी केली आहे. शिरोळ तालुक्यात गेल्या आठवड्यात वादळी वाऱ्यामुळे शेकडो झाडे पडली. जोरदार आलेल्या वादळी वारा आणि पावसाने शिरोळ तालुक्यात शेकडो झाडे रस्त्यावर, अनेकांच्या घरांवर, वाहनांवर उन्मळून पडून लाखो रुपयांचे नुकसान झालं आहे. अनेक रस्त्यांवरील वाहतूक ठप्प झाली आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून लाखो रुपयांची झाडे कवडी मोलाने विकून विल्हेवाट लावली जात आहे. त्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे बुडला जात आहे. या पडलेल्या झाडांची कायद्याने रितसर लिलाव करून विक्री केली तर अधिक महसूल शासनाच्या तिजोरीत जाईल. त्यामुळे वादळी वाऱ्याने पडलेल्या झाडांची रितसर लिलाव करून विक्री करावी अशी मागणी शिरोळ तालुक्यातील अनेक सामाजिक संघटना आणि वृक्षप्रेमी करत आहेत. मात्र असे न करता सार्वजनिक बांधकाम विभागाचे काही अधिकारी पडलेल्या झाडातून मिळालेल्या पैशाने आपली तिजोरी भरत असल्याने वृक्षप्रेमी आणि सामाजिक संघटनांकडून संताप व्यक्त होतोय. महानकर न्यूज साठी शिरोळहून संदीप इंगळे.